नमस्कार, सुजान संगोपनमध्ये आपलं स्वागत आहे। लहान मुलांना नाश्त्यासाठी किंवा जेवणामध्ये देण्यासाठी आज आपण झटपट तयार होणार आणि खूप चविष्ट पौष्टिक पदार्थ तयार करणार आहोत। सुजान संगोपन या चॅनलवर आपण आपल्या बाळाच्या सुयोग्य आणि सुदृढ वाढीसाठी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता। त्यामुळे चॅनलला लगेच सबस्क्राइब करा आणि सोबत असणारे बेल बटन दाबायला विसरू नका। तसेच या चॅनलवरील सर्व उपयुक्त व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत नक्की शेअर करा। व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करायलाही विसरू नका। या ठिकाणी मी हे भाजणीचं पीठ घेतलेलं आहे। हे पीठ कसं तयार केलं आहे याचा व्हिडिओ आपण या चॅनलवरती पाहू शकता। किंवा मग जर भाजणीचं पीठ नसेल तर तुम्ही 1 वाटी गव्हाचं पीठ, त्यामध्ये अर्धी वाटी बेसन पीठ आणि अर्धी वाटी ज्वारीचं पीठ अशा प्रमाणातही हे पीठ घेऊन अशा पुऱ्या बनवू शकता। आता यात मी चवीनुसार मीठ, हळद, धणे जिरे पूड, थोडासा ओवा आणि थोडीशी हिरवी मिरची चवीसाठी घालून घेते। बाळाला जर हिरवी मिरची आवडत नसेल किंवा तिखट आवडत नसेल किंवा त्याऐवजी तुम्ही लाल तिखट ही घालू शकता किंवा पूर्णपणे हे स्किप केलं तरीही चालेल। आणि आता मी याच्यामध्ये मेथीची धुवून कापलेली पानं घालून घेते आणि थोडासा पाण्याचा हात लावून आपण याचा घट्ट गोळा मळून घेऊया। मेथी हा आयर्न, कार्बोहायड्रेट, कॅल्शियम, फायबर, व्हिटॅमिन के चा खूप चांगला स्रोत आहे, जे की बाळाचे पचन सुधारण्यासाठी, भूक वाढवण्यासाठी, पोट साफ होण्यासाठी, केसांसाठी, त्वचेसाठी आणि लोहाची कमतरता भरून काढण्यासाठी खूप चांगला पदार्थ आहे। त्यामुळे मुलांच्या आहारात नेहमी भाजी देण्यापेक्षा हा पदार्थ करून द्यायला कधीही चांगला। आता याचा मी घट्टसर गोळा मळून घेतलेला आहे आणि याच्या छोट्या लाट्या करून आपण आता हे लाटून घेऊया। लहान मुलांना चटपटीत आणि खमंग पदार्थ खायला कधीही आवडतात, तर मग असा हा पौष्टिक आणि भरपूर चविष्ट पदार्थ करून आपण मुलांना जेवणामध्ये किंवा नाश्त्यामध्ये हा देऊ शकता। शिवाय या मेथीच्या पुऱ्या 2-3 दिवसही व्यवस्थित टिकतात, त्यामुळे 2 दिवसाच्या वगैरे प्रवासाला तुम्हाला कुठे जायचं असेल तर तुम्ही हे तयार करून घेऊन जाऊ शकता। आता हे आपण कडकडीत तेलामध्ये व्यवस्थित तळून घेऊया। तुम्हाला जर तळलेले पदार्थ आवडत नसतील तर तुम्ही हे भाजूनही घेऊ शकता किंवा तुपामध्ये तळून घ्यायचं असेल, तुपामध्ये भाजून घ्यायचं असेल तरी याची चव खूप छान येते। याच्यामध्ये मेथी, ओव्याची एक खूप छान चव उतरलेली असते, त्यामुळे मुलांना हा पदार्थ खायला खूप आवडतो। आता आपण पाहू शकतोय हे व्यवस्थित तळून झालेले आहेत आणि याच्यामध्ये कुठल्याही प्रकारे तेल राहिलेलं नाही आहे। त्याच्यामध्ये सर्विंगसाठी मी हे सर्व करते आणि त्याच्यासोबत दही आणि हे हळदीचं लोणचं देते। हळदीचं लोणचं कसं तयार केलं याचाही व्हिडिओ आपण या चॅनलवरती पाहू शकता। ह्या पुऱ्या अत्यंत चविष्ट असतात, लहान मुलांना खूप आवडतात। अगदी कुरकुरीत खमंग असा हा पदार्थ आहे, तो तुम्ही तयार करून तुमच्या बाळाला नक्की द्या। लहान मुलांना नेहमीच चटपटीत आणि वेगवेगळे पदार्थ खायला आवडतात, यासाठीच्या भरपूर साऱ्या रेसिपीज आपण या चॅनलवरती पाहू शकता। सोबतच त्या पदार्थांचे काय फायदे आहेत, बाळाला त्याचा काय फायदा होणार आहे याचीही माहिती आपल्याला या चॅनलवरती मिळू शकते। तर असा मेथीच्या पुऱ्या किंवा मेथीचा पराठाही आपण आपल्या बाळाला तयार करून देऊ शकता। आम्ही आमच्या बाळासाठी ज्या ज्या वस्तू, खेळणी, बेबी केअर प्रोडक्ट वापरतो त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे। हे सगळे प्रोडक्ट आम्ही स्वतः वापरलेले आहेत आणि ते खूप उत्तम देखील आहेत। तुम्हाला ते हवे असल्यास डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवरून तुम्ही ते मागवून घेऊ शकता। सुजान संगोपन या चॅनलवर आपण आपल्या बाळाच्या सुयोग्य आणि सुदृढ वाढीसाठी भरपूर उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता, जसे की हिवाळ्यात बाळाची कशी काळजी घ्यावी, बाळाला बालगुटी देताना कशी काळजी घ्यावी, लहान मुलांची रोगप्रतिकार शक्ती कशी वाढवावी, बौद्धिक क्षमता कशी वाढवावी, नवजात बाळाची काळजी कशी घ्यावी, लहान मुलांसाठी पौष्टिक आणि चवदार पदार्थांच्या पाककृती, उन्हाळ्यात बाळाची कशी काळजी घ्यावी, गरोदरपणात बाळाची आणि आईची कशी काळजी घ्यावी, गरोदरपणातील आहार, लहान मुलांच्या विकासातील भरपूर साऱ्या उपयुक्त गोष्टी आपण या चॅनलवरती पाहू शकता। त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राइब करा आणि या चॅनलवरील उपयुक्त व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत नक्की शेअर करा। तसेच या चॅनल संदर्भात आपल्या काही सूचना, प्रतिक्रिया आणि कल्पना असतील तर त्याही आम्हाला नक्की कळवा, त्या आमच्यासाठी नक्कीच मार्गदर्शक ठरतील। यासोबतच आपण आमच्या सुजान संगोपन या फेसबुक ग्रुप आणि फेसबुक पेजलाही जॉईन होऊ शकता।
तसेच आपण आमच्या नवीन हस्तकौशल्य या कलाकुसरीच्या चॅनललाही एकदा नक्की भेट द्या. या चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि हा चॅनलही तुम्हाला आवडला तर त्या चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. थँक्यू.